हॅलो मित्रांनो, कशी झाली चर्चा? वेगवेगळ्या लोकांकडून बरंच काही शिकायला मिळालं असेल. आज आपण बघणार आहोत की नाटकामध्ये आपल्या आवाजाचा योग्य तऱ्हेने वापर कसा करावा. पाऊस पडण्याआधी विजेचा कडकडाट होतो. तुम्हाला तर माहितीच आहे की विजेचा कडकडाट किती भारदस्त असतो. त्याचप्रमाणे चांगला ऍक्टर होण्यासाठी मोठ्या भारदस्त आवाजाची गरज असते. तर चला एका साध्याशा खेळाने सुरुवात करूया. सरळ रेषेत उभे राहा आणि एक हात आपल्या पोटावर ठेवा. सरळ ताठ उभे राहा. कल्पना करा की तुमचं पोट एखाद्या फुग्यासारखं आहे. आता तोंडाने श्वास आत घेऊन पोट फुग्याप्रमाणे फुगवा. पोटात घेतलेला श्वास बाहेर सोडताना पोटातली हवा बाहेर काढा. जशी हवा बाहेर काढाल तसं पोट रिकामं होईल. त्याच वेळेस फुग्यातून हवा बाहेर पडते असा आवाज तोंडाने काढा. आता तुमच्या लक्षात येईल की श्वासाबरोबर आवाज काढला तर मोठा आणि भारदस्त आवाज येऊ शकतो, हो की नाही? सहजतेने आवाज काढणं आणि ओरडणं यात खूप फरक आहे. ओरडून बोलणं बसा, सहज बोलणं बसा. फरक समजला? ओरडताना काढलेल्या आवाजाच्या वेळेस आपल्या गळ्यावर ताण येतो, पण सहज बोलत असताना आपण श्वासासोबत आवाज बाहेर काढतो. तर चला पुढचा खेळ खेळूया. नाटकामध्ये शब्दांचे उच्चार मोठ्याने, सुस्पष्ट आणि सावकाश असले पाहिजेत. काही वाक्यांच्या मदतीने आपले उच्चार स्पष्ट होण्यासाठी मदत होते. चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदनी रात में चांदनी चौक में चांदी के चम्मच से चटनी चटाई. सोपं आहे ना? आता हेच वाक्य पटापट बोला. चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदनी रात में चांदनी चौक में चांदी के चम्मच से चटनी चटाई. चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदनी रात में चांदनी चौक में चांदी की चम्मच से चटनी चटाई. शब्दोच्चार अजून सफाईदार आणि स्पष्ट होण्यासाठी एक खेळ खेळूया. पोटात पुन्हा एकदा हवा भरून घ्या आणि हे आवाज काढा. आता एक गमतीशीर गाणं आपण शिकूया. यामुळे तुमचा आवाज खुलेल. माझ्या सोबत म्हणा. बोला हरा मेंढखा एक दिन. बोला हरा मेंढखा. बोला हरा मेंढखा एक दिन. और फिर सब बोले पर मेंढक तो करते हैं तारारारा, तारारारा. वो नहीं करते वो नहीं करते. मज्जा आली का? पुढे पुढे तर अजून जास्त मजा येईल. पण त्याआधी होमवर्क पूर्ण करावा लागेल. तुमच्या गावात सकाळी सकाळी कोणते आवाज ऐकू येतात? तुम्ही तुमच्या ग्रुप मधल्या सर्व जणांनी मिळून ते सर्व आवाज काढायचा प्रयत्न करा. अशा प्रकारे होमवर्कवर आधारित एक छोटासा व्हिडिओ जरूर बनवा. भेटूया छोट्याशा विश्रांतीनंतर.